नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण एक नाश्त्याची युनिक रेसिपी बघणार आहोत। ब्रेड पकोडा आणि कांदा भजी ह्या दोन रेसिपींचं एकत्रित मिश्रीकरण म्हणजेच स्टफ ऑनियन पकोडा। तर लगेचच आपण सुरू करूया। तर सर्वात अगोदर आपण त्याचं स्टफिंग तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसणीवरती किसून घेतलेले आहेत। 1 मध्यम आकाराचा कांदा पातळ बारीक चिरून घेतलेला आहे। 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा टीस्पून मोहरी, 1 टीस्पून मिरची बारीक वाटून घेतलेली आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर। इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे। तेल कडकडीत गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया। मोहरी छान तडतडू देऊया। मोहरी छान तडतडली आहे, यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया। आणि छान सोनेरी रंगावरती आपण हा कांदा परतून घेणार आहोत। कांदा आपण सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे। यामध्येच आलं लसणाची पेस्ट काढून घेऊया, मिरची आणि कढीपत्त्याची पानं ही सुद्धा आपण मिनिटभर परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल। यामध्येच आपण सर्व कोरडे मसाले आणि मीठ सुद्धा काढून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। हे बघा, सर्व मसाले यामध्ये एकजीव करून झालेले आहेत। यामध्येच आपण बटाटा काढून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। मीडियम गॅसवरतीच आता आपण हे 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत। बटाटा असा मॅश केला ना तर व्यवस्थित एकजीव होतो आणि आपले जे ब्रेड पकोडे आपण बनवू ना ते अजिबात तुटणार नाही। त्यामुळे आपल्याला हा बटाटा मस्तपैकी असा मॅश करून घ्यायचा आहे किंवा किसणीवरती किसून घ्यायचा आहे। हे बघा, सर्व एकजीव करून झालेलं आहे। आपण अगदी 1 ते 2 मिनिटभर हे असंच परतून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित लागले जातील। तर इथे आपलं स्टफिंग बनवून तयार झालेलं आहे। गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया। जोपर्यंत आपली स्टफिंग थंड होतीये तोपर्यंत आपण पकोड्याचं मिश्रण तयार करून घेऊया। तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत। 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, 1 टीस्पून लाल तिखट, 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून मिरची कुटून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून ओवा आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण सर्व कांदे काढून घेणार आहोत। यामध्येच आपण मीठ टाकून घेऊया आणि हे हाताने आपण असं कुस्करून घेणार आहोत, जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल। हे बघा, या प्रकारे असं हाताने व्यवस्थित आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे। कांद्यामध्ये मीठ टाकून आपण व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहे, त्यामुळे कांदा हे बघा मस्तपैकी सॉफ्ट सुद्धा झालेला आहे आणि त्याला पाणी सुद्धा सुटायला लागलेलं आहे। आता आपण हे 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। 5 मिनिट झालेले आहेत। यामध्येच आपण हळद, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तांदळाचे पीठ आणि बेसन हे सर्व जिन्नस काढून घेऊया।
ओवा जो घेतलेला आहे तो हातावरती असा थोडासा चोळून टाकायचा, जेणेकरून स्वाद खूप छान येईल। आता आपण हे एकजीव करून घेऊया। सुरुवातीला आपल्याला लगेचच यामध्ये पाणी टाकायचं नाहीये, कारण का कांद्याला अगोदरच पाणी सुटलेलं असतं। त्यामुळे अगोदर आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला लागेल तसं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे। हे बघा, मिक्स करून घेऊया आणि अगदी थोडंसं 1 ते 2 टेबलस्पून इतकंच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे। तर इथे आपलं पकोड्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे। हे बघा, एवढं पातळसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे। यापेक्षा जास्त पातळ करू नका, बाजूला ठेवून घेऊया। इथे मी 6 ब्रेड स्लाइस घेतलेल्या आहेत, ज्या व्हाईट कलरच्या येतात त्यातले आता आपल्याला एक घ्यायचे आहे आणि आपलं जे स्टफिंग आहे ते यावरती असं लावून घ्यायचं आहे। हे बघा, सर्व बाजूला आपल्याला हे स्टफिंग असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। आणि दुसरी ब्रेडची जी स्लाइस आहे ती यावरती अशी ठेवून घ्यायची आहे, हलकी प्रेस करून घेऊया। याच प्रकारे मी सर्व ब्रेड तयार करून घेते। सर्व ब्रेडच्या आतमध्ये आपण स्टफिंग भरून घेतलेली आहे। आता सुरीने आपण याचे 2 भाग करून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे असेच उर्वरित सुद्धा कट करून घेऊया। कांदा भजीचं जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आता आपल्याला हे ब्रेड स्लाइसला या प्रकारे असं लावून घ्यायचं आहे। दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित हे लावून घेऊया। वरतून पण इथे साइडला असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे। हे बघा, पूर्ण बाजूने आपल्याला हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। हे करत असतानाच आपल्याला तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे। हे बघा, सर्व बाजूने व्यवस्थित हे लावून झालेलं आहे। गॅसवरती कढईमध्ये मी तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे। आता आपल्याला अलगद हाताने हे यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि मिनिटभर आपल्याला हे उलटायचं नाहीये। आता आपण दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी होईपर्यंत मीडियम गॅसवरती हे तळून घेऊया। वरच्या बाजूला थोडंसं तेल उडून घेऊया, जेणेकरून वरची बाजू सुद्धा लवकर तळली जाईल। आता आपण हे उलटून घेणार आहोत। हे बघा, एक बाजू मस्तपैकी तळून झालेली आहे, दुसरी बाजू सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया। व्यवस्थित आपण गोल्डन ब्राउन करून घेतलेला आहे। आता आपण काढून घेऊया। तेल याचा आपल्याला पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे। हे बघा, याच प्रकारे आपण उर्वरित सुद्धा करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपला स्टफ ऑनियन पकोडा बनवून तयार झालेला आहे। चवीला अगदी चविष्ट असल्यामुळे हा पदार्थ तुम्ही असाच किंवा टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता। तसेच नाश्त्यासाठी हा एक युनिक पण तेवढाच चविष्ट पदार्थ आहे। त्यामुळे हा पदार्थ तुमच्या घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील। आजची रेसिपी घरी नक्की करा व तुमच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।